रिफायनरीच्या दृष्टीने आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण स्थानिक शेतकरी आणि जे जमीनदार आहेत ते रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आणि MIDCच्या अधिकाऱ्यांची आज भेट घेणार आहे. काही स्थानिक शेतकरी आज माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याकडे थेट जातोय. दादा, काय सांगाल, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज भेटून निवेदन देणार आहात, नेमकं निवेदनामध्ये काय म्हटलं? निवेदन देण्याचा हा उद्देश नाही आहे, पण आज त्यांच्याकडे आम्ही समोरासमोर भेटून काही गोष्टी आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या करण्यासाठी या उद्देशाने आम्ही त्यांच्यासमोर आलो आहोत. तर तो दृष्टिकोन असा आहे की आम्ही मूळ खातेदार असून सुद्धा आमच्या जमीन कातळ पट्ट्याच्या असल्यामुळे आम्ही त्याच्यावरती काही कोणत्याही प्रकारे आमच्याकडे तेवढी लागवड करण्यासारखी, शेती करण्यासारखं किंवा झाडं लावण्यासारखं आमच्याकडे तेवढं साधन नाही आहे, खर्च करण्यासारखा पैसा नाही आहे आमच्याकडे. तर त्याच्यामुळे आम्हाला जर शासनाने एखादी जर जमीन घेतली आमच्या आणि त्याच्यातून एखादा प्रकल्प उभा केला, कंपन्या उभा केल्या आणि आम्हाला त्या मुलांना आमच्या किंवा गावातील इतर ग्रामस्थांना सुद्धा जर रोजगार तिथे मिळाला तर तो आमच्या फायद्याचा होईल आणि आम्हाला ते समाधानकारक होईल. याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे आम्ही ऑफर करतो आहे की त्यांच्याकडे मागणी करण्याचा उद्देश आहे. आणि त्याचा आमच्या ज्या जमिनी आम्ही वापरत नसल्यामुळे आमच्या ज्या जमिनी पडीक आहेत त्या त्यांनी जमिनी घेतल्या आणि आम्हाला योग्य तो मोबदला दिला तर आमची मुलं कुठेतरी परदेशामध्ये जाणार नाहीत, बाहेरच्या गावामध्ये जाणार नाही आहेत. आणखीन मग ती आमची इच्छा इथे नोकरी करून आमचं घर सांभाळतील. आमची घरं असून सुद्धा आमची ती बंद घरं आहेत का आमच्याकडे लोक जनता कमी आहे, जनता पण ती सगळी बाहेरगावी नोकरीनिमित्त जात आहेत. त्याच्यामुळे आम्हाला इथे एखादा मनुष्य जर आजारी पडला तर त्याला डॉक्टरकडे नेणं हे सुद्धा त्रासदायक होत आहे, कारण त्याला सोबत कोणतरी पाहिजे. अशी बरीचशी कुटुंब आहेत आमच्याकडे. मग अशा जर त्यांच्या एखाद्या हॉस्पिटल म्हणा किंवा कॉलेज म्हणा चांगलं शिक्षण मिळालं तर मग आमची मुलं बाहेर गावी जाणार नाहीत, नोकरी इथेच करतील आणि ते आम्हाला समाधान मिळेल. दादा, रिफायनरीचे जसे समर्थक आहेत तसे विरोधक देखील आहेत. नेमके विरोधक विरोध का करतात? विरोध का, त्यांची जागाच नाही असं मी म्हणतो. ते आज खातेदार नाहीत, ज्यांना आज गव्हर्नमेंट आज गेल्या लॉकडाऊनमध्ये 2 वर्षामध्ये आज त्यांना रेशनवरती फुकट धान्य देत आहे म्हणून त्यांना त्याची सुखदुःख काहीच नाही आहे. पण आम्हाला जागा आहेत आमच्याकडे टॅक्स भरला जातो, आम्ही शासनाला आम्ही जमिनीचा दस्त भरतो, पण आम्हाला काहीच मिळत नाही. पण आम्हाला ह्या जनतेपासून या खात्यावरती आम्ही काही करू शकत नाही. म्हणून आम्ही सांगतोय शासनाला की रिक्वेस्ट करतोय, विनंती करतोय की आज पंतप्रधानांनी केंद्र सरकारने जे आज योजना आणतंय त्याच्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतोय की तुम्ही आणा, करा. कारण जनतेचं, शासनाचं म्हणणं नाही जनता मारेल असं माझंही मत नाही आहे की जनता त्याच्यापासून मरेल असं मत नाही, कोणी कोणाला नसतो. कारण आम्ही पंतप्रधान आम्ही केंद्र सरकार आम्ही बनवलंय, आमच्या मतदानातून केंद्र सरकार झालंय. मग ते आम्हाला मारतील असं आमची अपेक्षा नाही आहे आणि ते मारावेत असं म्हणून तो प्रकल्प आणतील असा मला उद्देश वाटत नाही. तर त्यांनी प्रकल्प आणावा आणि पुढील पिढीला कुठेतरी योग्य मार्गदर्शन करावं, हेच माझा उद्देश आहे. तर या ठिकाणी आमची जी जमीन आहे ती कातळ जमीन असल्यामुळे कोणत्याही प्रकारची शेती त्यामुळे त्या ठिकाणी होत नाही. त्यामुळे रिफायनरीने ही जमीन ॲक्वायर करावी आणि त्या जमिनीचा योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना मिळवून द्यावा, अशा प्रकारची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. चिन्मय घुगळे, कोकणशाही, रत्नागिरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.